वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण फिश करीचं वाटण कसं काढतात अस्सल मालवणी प्रकारे बघणार आहोत। तर चला आपण त्याची रेसिपी बघूया। त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, ही मी बेडगी मिरची घेतलेली आहे, तर याची देठं काढून घेतलेली आहेत। एक कांदा घेतलाय। तर हे 4 ते 5 लोकांच्या फिश करी माशाच्या रश्श्याचं वाटण होणार आहे। तर इथे मी हे अर्धी वाटी खोबरं घेतलं, कोणतंही खोबरं घेतलं तरी चालतं, ओलं सुकं। त्याच्यानंतर इथे मी 1.5 चमचे धणे घेतलेले आहेत। हे गोल धणे आहेत, ह्याच्याने फिशच्या रस्स्याला खूप अशी छान टेस्ट येते। त्याच्यानंतर इथे मी हे 2 लसूण घेतलेले आहेत, हळद आहे। तर आता काय करायचं, आधी मी इथे हे बाउल घेतलेलं आहे, त्याच्यात पाणी आहे। तर आपण आधी त्याच्यामध्ये हे धणे आणि ह्या ज्या आपण मिरच्या घेतलेल्या आहेत देठं काढून, तर त्या 5 ते 10 मिनिटं चांगल्या भिजत ठेवायच्या। 5 ते 7 मिनिटांनंतर आता आपल्या मिरच्या आणि आपले धणे चांगले भिजलेले आहेत, तर ते काढून घ्यायचे। ह्याच्यामध्ये मिक्सरचं भांडं घेतलंय मी, तर त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण धणे आणि त्या मिरच्या आहेत त्या पूर्ण काढून घ्यायच्या। काश्मीरी लाल मिरच्या सुद्धा चालतात, बेडगी मिरची सुद्धा चालते, किंवा ही जी रेड चिली पावडर असते ती सुद्धा छान कलर आणते आपल्या फिशच्या रश्श्याला। तर आता मी इथे मिरच्या आणि धने टाकलेत, तर लसूण टाकायचे आहे। त्याच्यानंतर कांदा घ्यायचा आहे, खोबरं टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आणि आलं घ्यायचं आहे। आलं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही टाका, नाही टाकलं तरी सुद्धा चालेल। तर आलं टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण याच्यात पाणी टाकायचं। पाणी टाकल्यानंतर आता हे छान असं मस्त वाटून घेऊया मिक्सरला। आपलं आता वाटून रेडी आहे। आपल्याला नेहमी असा कलर अपेक्षित असतो जेव्हा आपण फिश करी बनवतो, तर तुम्ही काश्मीरी रेड चिली पावडर किंवा बेडगी मिरचीचा वापर करू शकता। तर आता आपलं हे वाटण पूर्णपणे रेडी आहे। तुम्ही याच्याने टोमॅटोचा रस्सा सुद्धा छान होतो, हे वाटण वापरून माशाचा रस्सा सुद्धा छान येतो। याचा सुगंधच एवढा छान असतो की आपल्याला समजतं की आपली फिश करी छान होणार आहे। तर आता मी तुम्हाला फोडणी देऊन दाखवणार आहे की त्याची फोडणी काय असते ती। इथे मी कढई गरम करत ठेवलेली आहे, तर त्याच्यामध्ये आधी 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं। तेल चांगलं तापून द्यायचं। तेल तापल्यानंतर त्याच्यात कढीपत्ता आणि मी इथे 2 ते 3 लसूण घेतलेले आहेत, ठेचून घेतले। तुम्हाला जर त्याचा जास्त स्वाद उतरायचा असेल तर नेहमी ठेचून घ्यायचे। आणि आता ते चांगलं गरम होऊन द्यायचं। राई टाकली तरी सुद्धा चालते, राई ऑप्शनल आहे, पण मोस्टली फिश करीमध्ये राई कमी असते। आता आपली फोडणी गरम झालेली आहे, चांगली तापलेली आहे ती, आणि लसूण सुद्धा छान असे आतमध्ये फ्राय झाले। तर हे जे वाटण घेतलेलं आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, नाहीतर मग डायरेक्ट टाकल्यानंतर ते उडतं सगळीकडे आणि ढवळत राहायचं। आणि वाटणाच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून परत त्याच्यामध्ये ओतायचं। आणि आपल्याला हवं त्या प्रमाणामध्ये घट्ट किंवा पातळ असं सेट करून घ्यायचं। आता एवढा थिकनेस बरोबर आहे फिश करीला। जेव्हा या फिश करीला उकळी येते तेव्हा त्याच्यामध्ये 2 ते 3 कोकम टाकायचे, किंवा चिंच टाकली तरी सुद्धा चालतं, आणि मासा टाकल्यानंतर मग स्वादानुसार मीठ टाकायचं। फिश करी आपली रेडी झाले। तर फिशचं वाटण कसं काढायचं हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे। आपण कांदा खोबऱ्याच्या वाटणाची रेसिपी ऑलरेडी अपलोड केलेली आहे,
तर आता आपण याच्यामध्ये मासा टाकणार आहोत. तर तुम्हाला आता हे वाटण आवडलंच असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि ही माशाच्या वाटणाची रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही आता हा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल धन्यवाद.